कुठल्याही भरवा भाजीसाठी घरच्या साहित्यात तयार होणारा हा मसाला एकदा तयार करून बघा आणि यापासून भरवा भाजी कुठलीही तयार करून बघा. एवढी भन्नाट भाजी तयार होईल ना की बोटे चाखत राहाल. मी भरवा सिमला मिरची बनवते आहे. तुम्ही भरली वांगी बनवू शकता, कारली बनवू शकता, दोडकी बनवू शकता आणि बरंच काही. तर यासाठी मी इथे सिमला मिरची घेतलेली आहे. छोट्या आकाराची मिळत असेल तर तीच घ्या. मला खूप छोट्या आकाराची मिळाली नाही, त्यामुळे मी मध्यम आकाराची घेतलेली आहे. मिरची मी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली होती. त्यानंतर याचं जे देठ असतं ना, ते अशा पद्धतीने काढून घ्यायचं. आतमध्ये खूप बिया असतील, पांढरा भाग असेल ना, तर तो काढून घ्यायचा. म्हणजे यामध्ये आपल्याला मसाला व्यवस्थित भरता येईल. आणि बिया नाही काढल्या ना तरीही चालेल. फक्त आपल्याला मसाला भरता येईल एवढं याला पोकळ करून घ्यायचं. आता मसाला तयार करण्यासाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायचं. यामध्ये जिरे घालायचं, 2 चमचे सोप घालायची आहे आणि 1 चिरलेला कांदा घालायचा. कांदा हलकासा परतून घ्यायचा. थोडासा तांबूस व्हायला लागला, की यामध्ये लसूण, आलं आणि जिरे याची पेस्ट घालायची. तर मी 2 मोठे चमचे घालते आहे. कारण मसाला मी जास्त प्रमाणात बनवते आहे. फोडणीत थोडी चिरलेली कोथिंबीर घालायची म्हणजे चव छान येते. लसूण आल्याची पेस्ट 2 ते 3 मिनिटासाठी मंद आचेवर परतून घ्यायची. आता यामध्ये कोरडी मसाले घालूया. इथे मी 2 चमचे लाल तिखट घालते आहे, अर्धा चमचा हळद घालते आहे, धनेपूड घालायची आहे, 1 मोठा चमचा आणि कोरडे मसाले अगदी मंद आचेवर आपण परतून घेऊया. मसाले थोडे परतून झाले, की यामध्ये आपण पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाले जळणार नाही आणि नीट शिजला जाईल. आता हा जो भरवा मसाला आहे ना, हा नेहमीच्या भरवा मसाल्यापेक्षा काहीतरी विशेष आहे आणि याला खास बनवण्यासाठी मी वापरते आहे माऊली कंपनीचा स्पेशल काळा मसाला आणि माऊली कंपनीचा गरम मसाला. हे दोन्ही मसाले तुम्ही व्हेज आणि नॉन-व्हेज दोन्ही भाजींसाठी वापरू शकता. आता हे मसाले नवीन पॅकिंगमध्ये तुमच्यासाठी उपलब्ध झालेले आहे. हे मसाले तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. यासाठी तुम्हाला वेबसाईट लिंकला व्हिजिट करायची आहे, जी आहे www.maulimasale.com. लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर WhatsAppवरून कॉल करून किंवा WhatsApp मेसेज करून तुम्हाला हे मसाले मागवायचे असेल, तर वर मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्याचबरोबर जे सर्व कॉन्टॅक्ट डिटेल आहेत ना, ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळतील किंवा तुम्ही मला कमेंट करा. मी कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला लिंक शेअर करेल आणि WhatsApp नंबरसुद्धा नक्की शेअर करेल. तर मी सुरुवातीला ना काळा मसाला यामध्ये घातलेला आहे आणि माऊली कंपनीचा स्पेशल गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. माऊली स्पेशल काळा मसाला आणि गरम मसाला वापरून याआधी मी तुम्हाला काळं चिकन आणि काळं मटण कसं बनवायचं त्या रेसिपीसुद्धा दाखवलेल्या आहे आणि त्याचबरोबर बऱ्याचशा व्हेज भाज्यासुद्धा या मसाल्याचा वापर करून मी तुम्हाला दाखवलेल्या आहे. त्यासुद्धा नक्की ट्राय करा, छान लागतात चवीला. तर आता इथे मी 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं, 1 वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं भुरभुरीत कूट आणि 1 वाटी भाजलेल्या तिळाचं भुरभुरीत कूट घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि कोथिंबीर घालायची. तर इथे कूट करत असताना कूट भुरभुरीत ठेवायचं, खूप अशी फाईन पावडर तयार करायची नाही. अगदी मंद आचेवर 2 ते 3 मिनिटासाठी हे सर्व परतून घ्यायचं आहे. आता याला चटपटीत अशी चव देण्यासाठी मी कैरी किसून घालते आहे. तुम्ही आमचूर पावडर घालू शकता किंवा लिंबाचा रस सर्वात शेवटी घातला ना तरीही चालणार आहे. पण आता सध्या कैरीचा सीझन असल्यामुळे मी इथे कैरीच किसून घातलेली आहे. तर आता हे सर्व मी मिसळून घेते आहे आणि हो, तुम्ही यामध्ये चिंच गुळाची चटणीसुद्धा घालू शकता बरं का, खूप छान चव येते. थोडी कसुरी मेथी घालायची आहे आणि थोडा गूळ घालते आहे, कारण आपण यामध्ये कैरी घातलेली आहे. तो आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी थोडा गुळाचा खडा घालायचा किंवा साखर घातली ना तरीही चालणार आहे. सर्व नीट परतून झालेलं आहे. तर हा मसाला तुम्ही बघू शकता छान गडेदार झालेला आहे. आपल्याला असाच मसाला हवा आहे, खूप जास्त कोरडा मसाला नकोय. तर आता हा मसाला आपण गार करण्यासाठी एका परातमध्ये किंवा एखाद्या थालीमध्ये काढून घेऊया आणि हा पसरवून आपण गार करण्यासाठी सोडूया. गार झाल्यानंतरच आपण सिमला मिरचीच्या आतमध्ये भरून घेऊया. आता हा मसाला थोडा गार झालेला आहे. वरून मी थोडी चिरलेली कोथिंबीर घालते आहे आणि एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं. हा मसाला तुम्ही कुठल्याही भरवा भाजीसाठी वापरून बघा. अतिशय चविष्ट भाजी तयार होते. जर तुम्ही भरली वांगी बनवत असाल, कारली बनवत असाल ना, तरीसुद्धा हा मसाला तुम्हाला खूप उपयोगी येईल. विशेष म्हणजे हा मसाला बनवल्यानंतर 8 दिवस तुम्ही फ्रिजमध्ये स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता, खराब होत नाही. आणि वेळेवर जर तुम्हाला भरवा भाजी तयार करायची असेल किंवा ऑफिस टिफिनसाठी भाजी तयार करायची असेल ना, तर वेळेवर हा मसाला वापरून तुम्ही कुठलीही भरवा भाजी तयार करू शकता. हा मसाला भरून मी भरवा सिमला मिरची बनवते आहे, पण तुम्ही सर्व प्रकारच्या भरवा भाज्या हा मसाला वापरून बनवू शकता. मी याआधीसुद्धा 6 भरवा भाज्यांचा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला होता. तुम्ही बघितला नसेल तर मला कमेंट करा, मी लिंक नक्की शेअर करेल.
त्या व्हिडिओमध्ये मी 6 प्रकारच्या ज्या भरवा भाज्या दाखवलेल्या होत्या ना, त्यामध्ये प्रत्येक भाजीसाठी मी वेगळ्या प्रकारचा भरवा मसाला तयार केलेला होता. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल, तुम्हाला जर मिळत नसेल, तर मला कमेंट करा. लिंक नक्की मी शेअर करेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. त्यामध्ये मी व्हिडिओची लिंक देईन. आता हा मसाला गार झालेला आहे. मिरचीच्या आतमध्ये दाबून-दाबून भरायचा आहे. तर इथे जी मिरची मी घेतलेली आहे ना, जरा मोठ्या आकाराची आहे. जरा काय बऱ्याच मोठ्या आकाराची आहे. त्यामुळे मसाला मी खूप जास्त प्रमाणात नाही भरणार आहे. अर्ध्यापर्यंतच भरलेला आहे, पण नीट दाबून भरायचं आहे. कारण जेव्हा मिरची आपण तेलामध्ये परततो ना, तर बरेच वेळा मसाला जो आहे मिरचीच्या बाहेर निघून येतो, म्हणून दाबून भरायचा आहे. तसाही मसाला जो आहे तो ओलसर आहे, त्यामुळे नीट आतमध्ये चिकटून बसतो. आता मिरची जी आहे तेलामध्ये परतायची आहे. पण मिरची जर तुम्ही छोट्या आकाराची घेतलेली असेल ना, तर पूर्ण मिरची भरून मसाला भरायचा. आणि केव्हाही भरवा भाजीसाठी जी भाजी आपण वापरतो ना, कारली असो किंवा वांगी असो, ती छोट्या आकाराचीच वापरायची, खूप मोठ्या आकाराची वापरायची नाही. वांगी जरा मोठी तुम्ही वापरू शकता, खूप मोठी नाही, मध्यम आकाराची. पण बाकी भाज्या ना छोट्या आकाराच्याच वापरायच्या. आता इथे मी मिरची ना तेलामध्ये हलकीशी परतून घेते आहे, म्हणजे सर्व बाजूनी परतायची आहे. झाकण ठेवायचं आणि जर तुम्हाला असं वाटत असेल खाली जळते आहे, तर थोडं पाणी घालू शकता तुम्ही आणि याला असं उलट-पुलट करून सर्व बाजूंनी मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तसंही सिमला मिरची शिजायला ना जास्त वेळ लागत नाही. आणि जी छोटी आकाराची भरव्यासाठी सिमला मिरची येते ना, ती अगदी पातळ असते, त्यामुळे शिजायला फार वेळ लागत नाही. पण ही मिरची ना चाउमिन बनवण्यासाठी जास्त वापरली जाते. कारण याची जी साल असते ना, ती खूप जाड असते. ही मिरची बऱ्याच वेळपर्यंत क्रिस्पी राहते, म्हणून चाउमिनमध्ये जास्त वापरल्या जाते. आणि भरवासाठी जी पातळ सालीची अगदी छोट्या आकाराची सिमला येते ना, तीच वापरायची. मला मिळाली नाही म्हणून मी मोठ्या आकाराची वापरलेली आहे आणि त्यासाठीच आपण याला थोडं जास्त वेळ शिजवून घेणार आहोत. तर जेव्हा आपल्याला असं वाटेल, की मिरची व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे, तेव्हा आपल्याला ही एका परातमध्ये वेगळी काढून घ्यायची आहे. ही भरवा मिरची तोंडी लावायला नुसतं तशी खायला सुद्धा छान लागते. पण जर तुम्हाला ग्रेव्ही घालून बनवायची असेल, तर आपण थोडी ग्रेव्ही तयार करूया. आता सिमला मिरचीमध्ये थोडा मसाला जो तेलामध्ये जळलेला होता ना, तो मी बाहेर काढून घेतलेला आहे. थोडं तेल घातलं यामध्ये आणि 1 चमचा लसूण आल्याची पेस्ट परतलेली आहे. आणि जो मसाला आपण सिमला मिरचीमध्ये भरलेला होता, तो मी थोडा बाजूला वेगळा काढून घेतलेला होता. तो मी 2 ते 3 मिनिटासाठी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मी चिरलेली कोथिंबीर घालते आहे. हा मसाला तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचा असेल, म्हणजे तुम्हाला ग्रेव्ही जास्त प्रमाणात बनवायची असेल ना, तर हा मसालाही थोडा जास्त प्रमाणात बनवा. म्हणजे तुम्हाला ग्रेव्ही जास्त तयार करता येईल. कारण बरेच जणांना नुसतं कोरडी सिमला मिरची खायला आवडत नाही किंवा कोरडी भरवा भाजी खायला आवडत नाही. तोंडी लावण्यासाठी नुसतं कोरडी खायलाही छान लागते, पण जर तुम्हाला फक्त भाजीसोबतच जेवायचं असेल ना, तर त्यासोबत ग्रेव्ही असेल तर छान लागतं. म्हणून मी ग्रेव्हीसुद्धा तयार करून दाखवते आहे. तर यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे. लक्षात ठेवायचं गरम पाणी घालायचं आणि थोडं मीठ घालायचं आणि मसाल्यामध्ये आपण बनवत असताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे जपून मीठ घालायचं आहे. ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. कढईने तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही शिजवून घ्यायची आणि मी इथे सिमला मिरची वरून सर्व्ह करते आहे, पण तुम्ही ग्रेव्हीमध्ये सुद्धा परतून घेऊ शकता. पण ग्रेव्हीमध्ये जर परतली तर मसाला बाहेर येऊ शकतो, म्हणून मी अशी वेगळीच सर्व्ह केलेली आहे. तर इथे भरवा सिमला मिरची ग्रेव्हीसोबत तयार झालेली आहे. याबरोबर गरमागरम तेल लावून तयार केलेले फुलकेसुद्धा तयार झालेले आहे. ही सिमला मिरची माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा. अतिशय भन्नाट लागते चवीला. रेसिपी कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया. धन्यवाद.